पहिला चेंडू जोरदार फटका, सिद्धूचा जोरदार फटका, अंपायरचा एका धावेचा इशारा. लाईटच्या इकडनं गेला ना, लाईटच्या इकडनं गेला तर एक, लाईटच्या पलीकडे गेला तर दोन. हे तुझं दिसत नाही, बॉल इकडनं गेलो. पहिला चेंडू जोरदार फटका, अंपायरचा एक धावेचा इशारा. डिक्लेअर मध्ये गेलाय चेंडू, त्याच्यामुळे एक धाव. पहिला चेंडू एक धाव. अत्यंत रोमहर्षक सामना नक्कीच बघायला मिळेल. गेल्या वर्षीचा अंतिम सामना दापोली आगार विरुद्ध सिक्युरिटी संघाने तो सामना जिंकला होता. षटकातील दुसरा चेंडू, सामना करेल सिद्धू. जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न सफल ठरला. एक धाव तर नक्की मिळाली आहे. लेग बायच्या रूपात एक धाव. धाव संख्या झाली आहे 2. जेव ना, सकाळपासून दादा नव्हतो. ठीक आहे, तसं मी पण 7 वाजल्यापासून घरात नाही, इकडेच. पुढील चेंडू 4 धावा. अक्षय मयेकर याच्या बॅट मधून 4 धावा. मला कमी 7 वाजतील. आता वाजणार आता 8वी 7वी मॅच, 23 मॅच नाही ना आता. ह्याच्यानंतरच्या 2 ओव्हरच्या, त्याच्या 2 काय लुझर टीम आहे ना, त्यांच्यामध्ये आपापसात मॅच. त्या पुढच्या कदाचित बॉलच्या किंवा 18 बॉलच्या, पण 23 मॅच व्हायला कमीत कमी 7 तरी वाजतील. पुढील चेंडू पुन्हा एकदा 2 धावा. षटकातील पुढील चेंडू, सामना करेल अक्षय मयेकर. जोरदार फटका समोरच्या दिशेने, 4 धावा. अक्षय मयेकरच्या बॅट मधून 4 धावा. धाव संख्या झाली आहे ती 12. बंदी आहे. धाव संख्या झाली आहे 12. गेल्या वर्षीचा सर्वोत्कृष्ट फलंदाज अक्षय मयेकर. पुढील चेंडू शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू. एक धाव तर नक्की पूर्ण केले अक्षयने. धाव संख्या झाली ती 13. पहिल्या षटकानंतर धाव संख्या झाली ती 13. या अगोदर जो सामना झाला त्यामध्ये MSRDC वॉरियर्स खेडेकरचा पहिला चेंडू. एक धाव तर नक्की पूर्ण करतो अक्षय मयेकर.
सूरज खेडेकर स्वतःच्या अष्टपैलू खेळीसाठी प्रसिद्ध असणारा खेळाडू सूरज खेडेकर, त्याच्या समोर तितकेच दर्जेदार फलंदाज सिद्धू आणि अक्षय. पुढील चेंडू सिद्धूला जोरदार फटका, एक धाव तर नक्की पूर्ण करतोय सिद्धू. एका धावेवरच समाधान मानावे लागेल. धाव संख्या झाली ती 15. धाव संख्या झाली आहे 15. षटकार, अक्षयच्या बॅट मधून पहिला षटकार. ज्याप्रमाणे या अगोदरच्या सामन्यामध्ये अरफात सगवेकरनी फलंदाजी केली होती तशीच फलंदाजी अक्षय मयेकर सुद्धा करतो. गेल्या वर्षीच्या स्पर्धेमध्ये त्याने ते दाखवून दिलं होतं. पुढील चेंडू सूरजचा, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, जबरदस्त झेल पकडण्यात यश मिळतंय यष्टीरक्षकाला. अक्षय मयेकर बाद होतोय, पहिला गडी बाद होतोय सिक्युरिटी संघाचा. धाव संख्या झाली ती 21. पहिला गडी बाद होतोय. धाव संख्या झाली 21. सूरज खेडेकर, मी या अगोदरच बोललो होतो अष्टपैलू खेळीसाठी प्रसिद्ध असणारा खेळाडू, त्याने एका चांगल्या फलंदाजाची विकेट घेतली आहे. यष्टीरक्षण करतात निवळकर. ओमकार, अक्षयची जागा घेण्यासाठी गेलाय ओमकार. पुढील चेंडू तितकं दर्जेदार यष्टीरक्षण, पुन्हा एकदा सुंदर झेल निवळकर याच्याकडून. 2 चेंडू 2 गडी बाद. आघाडीचे दोन्ही फलंदाज बाद करण्यात यश मिळत आहे सूरजला आणि सूरज आता हॅट्रिक वरती आहे. एक चेंडू शिल्लक, बघूया सूरज हॅट्रिक करतो का. सदानंद, एक अनुभवी असा फलंदाज. सूरज आहे हॅट्रिक वरती, बघूया या स्पर्धेतील पहिली हॅट्रिक होते का. शेवटचा चेंडू, चेंडू निर्धाव, सुंदर चेंडू. हॅट्रिक काही होऊ शकली नाही सूरजची. सुरेख गोलंदाजी, एक षटकार खेचल्यानंतर सुद्धा सूरजने सुंदर गोलंदाजी करत 2 आघाडीचे फलंदाज बाद करण्यामध्ये यश मिळवलं. 2 षटकानंतर धाव संख्या झाली ती 21. 2 षटकानंतर धाव संख्या झाली आहे 2 गडी बाद 21. या स्पर्धेतील हा 7वा सामना चालू आहे. जामकर, प्रशांत जामकर, एक फिरकी गोलंदाज. गेल्या वर्षीच्या स्पर्धेमध्ये सुरेख गोलंदाजी केली होती प्रशांत जामकरने. सिद्धू, स्ट्राईकला सिद्धू, त्याचा जामकरचा पहिला चेंडू सिद्धूला. पहिला चेंडू यॉर्कर, चेंडू निर्धाव. पप्पू राजे शिर्के प्रोत्साहन देतात जामकर यांना. या स्पर्धेचे मुख्य आयोजक आणि आमचे मित्र श्रद्धानंद सावंत पप्पू राजे शिर्के यांच्याबद्दल नेहमीच बोलतात. एकटा जरी बाहेर असला
तरी 11 जणांना तो हरवू शकतो. पप्पू राजे शिर्के. दोन चेंडू निर्धाव. तिसरा चेंडू जोरदार फटका. षटकार. मिड विकेटच्या डोक्यावरून षटकार. लाईनमन यांनी स्वतःची जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडावी. खूपच बॉल हरवत आहेत. सिद्धू आक्रमक शैली. स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून षटकार. षटकार. दोन चेंडूंवरती दोन षटकार. सिद्धू पेडणेकर. सिद्धू पेडणेकर आक्रमक रूप धारण केलंय. सिद्धू पेडणेकर यांनी. धाव संख्या झाली आहे 33. प्रशांत फणसेकर यांचं सुद्धा आगमन झालंय. यावेळी आपण जे जेवण ठेवलं होतं त्या जेवणासाठी जेवढे डिश लागणार होते प्रशांत फणसेकर यांनी सांगितलं कितीही प्लेयर्स येऊ दे, 400 येऊ दे, 500 येऊ दे, सर्व डिशचा खर्च मीच करणार. पुन्हा एकदा चेंडू निर्धाव. या षटकातील शेवटचा चेंडू जामकरचा. सामना करेल सिद्धू. 3 चेंडू निर्धाव आणि 2 षटकार. शेवटचा चेंडू. पुन्हा एकदा जोरदार फटका. कॅच घेण्याचा प्रयत्न. 1 धाव तर नक्की मिळते. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. दुसरी धाव पूर्ण करतोय पप्पू राजे शिर्के. जोरात चेंडूवरती चालू धावून आले. सुंदर क्षेत्ररक्षण पप्पू राजे शिर्के यांचं. षटक संपलंय. तिसऱ्या षटकानंतर धावसंख्या झाली ती 35. संजू साळवी. संजय साळवी एक उत्कृष्ट गोलंदाज. हळूवार पद्धतीने चेंडू टाकण्यामध्ये हा पटाईत. पहिला चेंडू. 1 धाव. मी सांगितल्याप्रमाणेच चेंज ऑफ पेस टाकण्यामध्ये हा पटाईत असणारा गोलंदाज संजू साळवी. रत्नागिरी एसटी विभाग क्रिकेट संघाचा अष्टपैलू खेळाडू. बघूया या 5 चेंडूंवरती उरलेल्या 5 चेंडूंवरती सिद्धू काय करतो ते. सिद्धू पेडणेकर. पुढील चेंडू. जोरदार फटका. षटकार. तिसरा षटकार सिद्धू पेडणेकरच्या बॅट मधून. अजूनही 4 चेंडू शिल्लक. धाव संख्या झाली ती 42. पुढील चेंडू. शॉर्ट बॉल. 1 धाव पूर्ण केली आहे. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. दुसरी धाव पूर्ण करतोय. 2 धावा. धाव संख्या झाली आहे 44. या षटकातील 3 चेंडू शिल्लक. स्ट्राईकला आहे सिद्धू नागवे पेडणेकर. आक्रमक रूप धारण केलाय सिद्धू पेडणेकर यांनी. पुढील चेंडू संजूचा. जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न. स्क्वेअर लेगच्या दिशेने 1 धाव पूर्ण केली. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न असेल. दुसरी धाव पूर्ण करण्याचा प्रयत्न दोन्ही फलंदाजांचा आणि दुसरी धाव पूर्ण करण्यात यश मिळत आहे.
दोन्ही फलंदाजांना. कारागृह अधीक्षक विशेष कारागृह अधीक्षक गणेश चोपडे सर यांचं स्वागत करतील श्रद्धानंद सावंत. चोपडे सरांचं स्वागत करतील या स्पर्धेचे मुख्य आयोजक श्रद्धानंद सावंत. पुढील चेंडू अंपायरचा 4 धावांचा इशारा. जबरदस्त फलंदाजी सिद्धू पेडणेकर यांची. जर कोणाची चावी हरवली असेल तर त्यांनी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधावा. शेवटचा चेंडू सिद्धू पेडणेकर. एक धाव तर नक्की पूर्ण करतोय. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न असेल. अंपायरचा डिक्लरचा इशारा. 1 धाव. धाव संख्या झाली ती 51. विजयाचं उद्दिष्ट आहे 52 धावांचं. हा सामना सुद्धा रोमहर्षक स्थितीमध्ये पोहोचणार यात खात्री आहे, कारण फलंदाजीसाठी येणार आहे आता षटकारांचा बादशाह सूरज खेडेकर. सिद्धू पेडणेकर जबरदस्त फलंदाजीचं प्रदर्शन. जबरदस्त फलंदाजी. हो बोलू बंटी शेट. बंटी शेट त्यांना
सूरज खेडेकर दापोली संघाचा आक्रमक फलंदाज सूरज खेडेकर, त्याला साथ देईल निवळकर, दुसरा आक्रमक फलंदाज. बावन्न धावांचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून दापोली आगार संघाचा सलामीचा फलंदाज आलाय सूरज खेडेकर आणि निवळकर. स्वप्नील, लांजा टीम जेवणासाठी आली आहे, त्यांना जेवणाची व्यवस्था करावी. गणेश कळमटे, स्वप्नील नागले, सुनील बुवड, मनीष पवार जे कोणी उपस्थित असतील त्यांनी जेवणाची व्यवस्था करावी. संतोष खरात यांनी सुद्धा. संदीपचा या षटकातील पहिला चेंडू. एक रन, 2 रन झाले, 2 धावा. पुढील चेंडू, जोरदार फटका, 1 धाव तर पूर्ण करतोय, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, वैभव घडची धावतोय चेंडू पकडण्यासाठी, 2 धावा. जोरदार फटका कव्हरच्या दिशेने, स्मिथ मोहितेकडे कॅच होती, कॅच सुटला आणि 2 धावा, एकूण 4 धावा. सावंत साहेब यांचं स्वागत करतील, कांबळे साहेब यांचं स्वागत करतील दिनेश कांबळे. षटकार, निवळकर यांचा षटकार. झाले, धावसंख्या झाली आहे ती 10. महेश सुवारे यांनी संपर्क साधावा. महेश सुवारे, पुढील चेंडू, जोरदार फटका, षटकार. षटकार, 2 चेंडू 2 षटकार. निवळकर यांची जोरदार फटकेबाजी, क्षेत्ररक्षण यष्टीरक्षण करताना सुद्धा 2 सुरेख झेल पकडले होते निवळकर यांनी. जबरदस्त फलंदाजी निवळकर यांच्याकडून, 2 चेंडू 2 षटकार. संदीप गव्हाणकर यांच्यावरती जोरदार हल्ला. पुढील चेंडू संदीप गव्हाणकर यांचा सामना करेल. निवळकर पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, धावचित करण्याचा प्रयत्न चांगला होता, यश काय मिळालं नाही. महेंद्र मांडवकर यांना, स्वतःच्या चांगल्या यष्टीरक्षणासाठी प्रसिद्ध असलेला हा यष्टीरक्षक महेंद्र मांडवकर यावेळी मात्र थोडा संयम सुटला, धावचित करण्याचा प्रयत्न फसला. शेवटचा चेंडू संदीप गव्हाणकर यांचा. पुढील चेंडू, जोरदार फटका, झेलबाद करण्याचा प्रयत्न नक्कीच असणार. सिद्धू पेंडकर गेलाय झेलवरती, सुंदर झेल. दापोली संघाचा चांगली फलंदाजी केली आहे निवळकर यांनी. 2 षटकार खेचण्यामध्ये यश मिळालं होतं त्यांना. धावसंख्या झाली आहे
16, एक गडी बाद 16. विजयाचं उद्दिष्ट आहे ते 52 धावांचं. संजय साळवी. संजय साळवी पहिला गडी बाद होता निवळकरच्या रूपात. त्याची जागा घेण्यासाठी आलाय संजय साळवी. दुसरं षटक घेऊन आलाय अक्षय मयेकर. त्याच्या पहिल्या चेंडूचा सामना करेल आक्रमक शैलीचा फलंदाज सूरज खेडेकर. अक्षय मयेकरचा पहिला चेंडू फुलटॉस स्क्वेअर मारा. अंपायरचा नो बॉलचा इशारा. डिक्लेअर रूपात 1 धाव, एकूण 2 धावा आणि अंपायरचा फ्री हिटचा सुद्धा इशारा. धावसंख्या झाली आहे 18 ना 18. अक्षय मयेकर ओव्हर पिच पद्धतीचा चेंडू. 1 धाव तर नक्की पूर्ण करतोय सूरज. धावसंख्या झाली आहे 19. खूप रोमहर्षक सामना बघायला मिळेल एवढं नक्की आहे. या अगोदरचा सामना सुद्धा 50 धावांचा पाठलाग केला. एक हाती सामना जिंकून दिला अरफात सागवेकरने. प्रथम फलंदाजी करताना सुद्धा सिद्धू पेडणेकरने आक्रमक फलंदाजी केली. पुढील चेंडू अक्षय मयेकरचा. झेल बाद होतोय संजू साळवी. दुसरा गडी बाद होतोय दापोली संघाचा. पुढील चेंडू चेंडू निर्धाव. आर्यन संजूची जागा घेण्यासाठी गेलाय आर्यन. पुढील चेंडू चेंडू निर्धाव. चेंडू निर्धाव. धाव संख्या झाली ती 19. धाव संख्या झाली 19. 2 गडी बाद 19. जोपर्यंत सूरज खेडेकर मैदानामध्ये आहे तोपर्यंत काही होऊ शकतं. पुढील चेंडू अक्षय मयेकरचा. अंपायरचा इशारा षटकार. मिड विकेटच्या डोक्यावरून षटकार. धाव संख्या झाली आहे 25. धाव संख्या झाली आहे 25. अजूनही विजयासाठी 27 धावांची गरज. बरोबर ना 27 धावांची गरज. पुढील चेंडू अक्षयचा. 1 धाव. 1 धाव डिक्लेअर रूपात 1 धाव. धाव संख्या झाली आहे 26. अजून 12 चेंडू 26 धावा. 12 चेंडू 26 धावा. जोपर्यंत सूरज खेडेकर स्ट्राईक वरती आहे तोपर्यंत काहीही घडू शकतं.
अर्फात सागवेकरनी जे करून दाखवलं ते सूरज खेडेकर सुद्धा करून दाखवू शकतो. 12 चेंडू 26 धावा. कैलास तिसरं षटक घेऊन आलाय. कैलास तेच तर्रार गोलंदाजीसाठी प्रसिद्ध असणारा कैलास खानविलकर. समोर आहे सूरज खेडेकर, दापोलीचा सिक्सर किंग रामा म्हणून प्रसिद्ध असणारा हा खेळाडू. पुढील चेंडू जोरदार फटका. एक धाव तर नक्की पूर्ण करतोय. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न असेल, प्रयत्न असफल ठरतोय. एकच धाव आहे समाधान. सुंदर क्षेत्ररक्षण सिद्धू याच्याकडून. कैलास पुढचा चेंडू सामना करेल आर्यन. फुलटॉस. एक धाव तर नक्की पूर्ण केली आहे. अंपायरचा 2 धावेचा इशारा आणि नो बॉल आणि फीट सुद्धा. एकूण 3 धावा. धाव संख्या झाली 30. कैलास खानविलकर या षटकातील अजूनही 5 चेंडू शिल्लक. स्ट्राईकला असेल आर्यन. धाव संख्या झाली 30. विजयासाठी अजूनही 22 धावांची गरज. पुढील चेंडू 1 धाव. धाव संख्या झाली आहे 31. पुढील चेंडू कैलासचा. सामना करेल अथर्व. काय आर्यन. जोरदार फटका मिड विकेटच्या दिशेने. तितकाच दर्जेदार क्षेत्ररक्षण. सुंदर झेल सिद्धू पेडणेकर याच्याकडून. फलंदाजी बरोबरच चांगलं क्षेत्ररक्षण सुद्धा करून दाखवतोय सिद्धू पेडणेकर. या सामन्यामध्ये जे 3 झेल उडाले ते तिन्ही झेल सिद्धू पेडणेकर यांनीच घेतले आहेत. उत्कृष्ट क्षेत्ररक्षकासाठी सुद्धा या स्पर्धेमध्ये ट्रॉफी ठेवण्यात आली आहे. कैलासचा पुढचा चेंडू सामना करेल जामकर. प्रशांत जामकर. जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न. अंपायरचा 1 धावेचा इशारा. धाव संख्या झाली ती 32. किती या षटकामधील अजूनही 2 चेंडू शिल्लक. ना पुढील चेंडू जामकरला. 1 धाव तर नक्की पूर्ण करतोय. 1 धाव तर नक्की पूर्ण करतोय. डिक्लेअर रूपात 1 धाव. ह्याच्यानंतरचे ना. पुढील चेंडू कैलासचा सामना करेल प्रशांत जामकर. पुढील चेंडू डिक्लेअर रूपात 1 धाव. धाव संख्या झाली ती 34. भरपूर आहे.
विजयासाठी 6 चेंडू 18 धावांची गरज. ठेवलं पण माझा घसा बसला. 6 चेंडू 18 धावा. अजूनही सामना संपलेला नाही, कारण सूरज अजून आउट झालेला नाही. अठरा. 6 चेंडू 18 धावा. हे बॉलर कोण रे? हे बॉलर कोण? अरे तो ओमकार. शेवटचं षटक घेऊन आलाय ओमकार. 6 चेंडू 18 धावा. सहा चेंडू 18 धावा. पहिला चेंडू निर्धाव. 5 चेंडू 18 धावा. पाच चेंडू 18 धावा. 5 चेंडू 18 धावा. अरे मेलच बॉल घ्या ना, जा खायचं पण जाता आणि उगाच आपले राबतच. हा बघूया. अंपायरचा वाईड बॉलचा इशारा. एक अतिरिक्त धाव. 5 चेंडू 17 धावा. एक धाव तर नक्की पूर्ण करतोय. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न असणार. बघूया काय होतंय. धावचीत होतो आहे फलंदाज. अजूनही 4 चेंडू 16 धावा. 4 चेंडू 16 धावा. जामकर धावबाद होतोय. सचिन प्रशांत जामकर याची जागा घेण्यासाठी आलाय. सचिन. जे 4 फलंदाज बाद झाले त्याच्यामध्ये 3 झेल तर सिद्धू पेडणेकर यांनी पकडले आणि जो रनआउट झालाय तो पण सिद्धू पेडणेकर यांनीच केलाय. पुढील चेंडू जोरदार फटका. कॅच आउट होतोय. सदानंद याने झेल पकडला आहे. सूरज खेडेकर बाद होतोय. कधी हा सूरज सौरभ. सूरज याची जागा घेण्यासाठी आलाय. सौरभ. 3 चेंडू 16 धावा. 3 चेंडू 16 धावा. आउट झाला. 3 चेंडू 16 धावा. हो कुठे? चेंडू निर्धाव. 2 चेंडू 16 धावा. दोन चेंडू 16 धावा. पुन्हा एकदा चेंडू निर्धाव. 1 चेंडू 16 धावा. जवळजवळ हा सामना सिक्युरिटी संघाने जिंकला आहे. गेल्या वर्षी या स्पर्धेची फायनल या 2 संघांमध्ये झाली होती आणि त्यावेळी सुद्धा सिक्युरिटी संघ फायनल जिंकला होता. शेवटचा चेंडू. जोरदार फटका. एक धाव तर नक्की पूर्ण केली आहे. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. 4 धावा. अशा तऱ्हेने सिक्युरिटी संघ विजयी ठरतोय. या सामन्याचा सामनावीर होतोय सिद्धू पेडणेकर. सिद्धू पेडणेकर सामनावीर. कृपया बॉल अंपायरनी जमा करावा. सिद्धू पेडणेकर या सामन्याचा सामनावीर सिद्धू पेडणेकर.